शिबिराच्या माध्यमातून आगामी निवडणुकांची तयारी सुरू झाली होय. नोव्हेंबर महिन्यामध्ये आमचं एक राष्ट्रीय अधिवेशन भेद भविष्याचा या टॅगलाईनवरती आम्ही त्या ठिकाणी घेतलेलं होतं. राज्यभरातलं ते अधिवेशन अतिशय उत्तम पद्धतीने यशस्वी झालं. त्यामुळे आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणुका त्यामध्ये महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे सज्ज होतो आहे. आपल्याला खरं तर राजकारणामध्ये एकमेकांवरती टीका पाहायला मिळते. संजय राऊत असतील, नारायण राणे यांच्यामध्ये जोरदार खरं तर शाब्दिक चकमक पाहायला मिळते. संजय राऊत असं म्हणतात की नारायण राणे हा पळपुटा माणूस आहे, तर नारायण राणे म्हणतात की संजय राऊतांनी सुपारी घेतली शिवसेना संपवण्याची, राष्ट्रवादीचं ते काम करतात. एक असं आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये विशेष करून राज्यामध्ये सत्तांतर झाल्याच्या नंतर गेल्या जून महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत राजकारणाच्या विचारधारेपासून महाराष्ट्र दूर जातो की असे एक साधार भीती त्या ठिकाणी वाटायला लागलेली आहे. संविधानाच्या पदावरती बसलेली व्यक्ती युगपुरुष, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्याबद्दल करत असलेली वक्तव्य, क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलची केली गेलेली वक्तव्य, आदरणीय नेत्या सुप्रिया ताई आणि विशेष करून महिलांच्या वतीमध्ये केली गेलेली मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या व्यक्तींनी केलेली वक्तव्य ही अत्यंत निंदनीय आहेत. त्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत विचारधाराला छेद देणारी आहेत. त्यामुळे जी काही टीकाटिप्पणी आज होती आहे ती टीकाटिप्पणी पाहता असं यापूर्वी कधी पाहायला मिळालं नव्हतं. एक बाब असं आहे की नारायण राणेसुद्धा एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, संजय राऊत आज शिवसेनेचे एक प्रमुख नेते त्या ठिकाणी आहेत. परस्परांच्या वरती टीकाटिप्पणी करत असताना ते बोलत असतील, परंतु नारायण राणेंचं हे वक्तव्य अत्यंत चूक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुपारी घेऊन आदरणीय खासदार संजय राऊत त्या ठिकाणी वक्तव्य करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक विचारधाराचा पक्ष आहे. देशामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्थान एका वेगळ्या उंचीवरती त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे टीकाटिप्पणी करताना परस्परांच्याबद्दल तुम्हाला जे बोलत असेल ते तुम्ही जरूर बोला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याच्यामध्ये आणण्याचं काही कारण नाही, एवढंच मला या निमित्ताने सूचित करायचं आहे. अजित पवार काल भाषणामध्ये बोलताना त्यांच्याकडून अनावधानाने वक्तव्य केलं की सावित्रीबाई होळकर यांनी असं उल्लेख केला, त्यानंतर दादांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली, मात्र भाजपकडून दादांवरती टीका करण्यात येते की अजित पवार हा मगरूरी माणूस. एक असं आहे की अजितदादांचं नेतृत्व आणि अजितदादाने विशेष करून उपमुख्यमंत्री असताना केलेलं काम, राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून कर्खणपणाने करत असलेलं काम, याच्याबद्दलची एक तऱ्हेची भीती ही सातत्याने वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधी असलेल्या पक्षांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. भारतीय जनता पक्षाला आज सर्वाधिक धाक किंवा भीती कोणाची वाटत असेल तर ती अजितदादांची आहे. अशा वेळेला अजितदादांना लक्ष करणं हा एकमेव अजेंडा आज भारतीय जनता पक्षाचा त्या ठिकाणी दिसतो आहे. संविधानाच्या पदावरती बसलेल्या त्यांच्याच पक्षाच्या व्यक्तींनी केलेलं वक्तव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल, त्याबद्दल चकार शब्द त्यांच्यापैकी कोणी काढला नाही, ना दिलगिरी व्यक्त करण्याचं मनाचा मोठेपणासुद्धा त्या ठिकाणी दाखवलं नाही. अशा या विचारधारेला याच्यापेक्षा वेगळं काय बोलावं. अजितदादांना लक्ष करण्याचा काही उपयोग नाही. अजितदादा या महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये खोलवर रुजलेले एक उत्तम नेते त्या ठिकाणी आहेत आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्याच्या भविष्याची वाटचाल उत्तम पद्धतीने करणार आहे. एक वर्ष झालं तर आपल्याला महानगरपालिकांमध्ये प्रशासक पाहायला मिळतोय, प्रशासक सगळे कारभार करत आहेत, राज्य सरकार मात्र निवडणूक घ्यायला तयार नाही आहे. राज्यामध्ये जे पुढापुढीचं राजकारण झालं त्यामुळे सरकार घाबरलं आहे. निश्चितच हे सरकार निवडणुकीपासून का दूर जात आहे कळत नाही. ज्यावेळेला राज्य निवडणूक आयोग नेमला गेला त्यावेळेला 73वा घटनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत ही 5 वर्ष असली पाहिजे आणि अपवादात्मक स्थिती निर्माण झाली तर 6 महिनेच फक्त प्रशासक त्या ठिकाणी राहू शकतो. आज अनेक महानगरपालिकेमध्ये 2 वर्ष 2.5 वर्ष प्रशासक आहे. त्याच्यामध्ये नवी मुंबई महापालिकेचं उदाहरण त्या ठिकाणी देता येईल. इतरही महापालिकेमध्ये वर्षभर त्या ठिकाणी आज प्रशासक आहे, नगरपालिकेंच्यावरती प्रशासक आहे. आज राज्यात प्रशासकाच्या राज्याच्या मार्फत हे सरकार त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानापासून पळ काढत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून दूर जाणाऱ्या सरकारने तातडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात आणि मग राजकीय ताकद या महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणाची आहे ती त्या ठिकाणी स्पष्ट आणि सिद्ध होऊ द्या. आपली
विषयी बोलत असताना सरकार आणि सरकारचं नेतृत्व जे आहे त्यांच्याविषयी प्रश्न उपस्थित केले जातात, मात्र शिवसेना पक्षाला जी गळती सुरू झालेली ती अजूनही, म्हणजे कालपर्यंत देखील त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती पुरी नगरसेवक स्थानिक लोक. एक असं आहे, शिवसेनेमध्ये होत असलेल्या फेरबदलाबद्दल मी काय फारसं भाष्य करू इच्छित नाही, कारण मी एका राजकीय पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता त्या ठिकाणी आहे. पण निर्विवादपणाने एक पाहायला मिळतं की राज्यामध्ये महाविकास आघाडीला जनाधार खूप मोठा आहे. काही कार्यकर्ते काही नेते इकडे तिकडे जातात पण जनता जात नाही, हे महाराष्ट्राच्या अनेक दिवसाच्या राजकीय प्रवासातून आपल्याला अनुभवाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मला जे समजतं उमजतं, मला कोणाची बाजू घेण्याचं काही कारण नाही, पण उद्धव ठाकरेंना मानणारा जनाधार महाराष्ट्रामध्ये खूप मोठा आहे. त्यांना सगळीकडचं देवदर्शन घेऊन येऊ द्या, जनतेचं दर्शन मात्र आम्ही रोज घेतो आहोत. त्याच्यामुळे जनतेच्या दर्शनातून मिळणारा लोकशाहीचा पाठिंबा हा सर्वात महत्त्वाचा असतो, आणि त्या महत्त्वाच्या पाठिंब्याच्या बळावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली एका विचारधारेतून काम करतो आहे. पण राऊत आणि राणे यांच्यामधलं जे वाकयुद्ध आहे ते अगदीच म्हणजे त्याचा स्तर जो आहे चिंतनीय वाटत नाही. खरं आहे की आता वाटतं त्या बाबतीमध्ये, पण शेवटी दोघेही मातबर नेते आहेत, त्याच्यामुळे भाषाशैली काय शब्दामध्ये एक परस्परांची संभावना करायची हे त्यांचं त्यांनीच ठरवावं. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राज्यात सत्तांतर झाल्यापासून महाराष्ट्रातला राजकीय स्तर दुर्दैवाने खालवला जातो आहे, अशाच पद्धतीचं एक तऱ्हेच्या दुःखित भावना राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये स्पष्टपणाने पाहायला मिळत आहेत. एक विचारवंतांचा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे, जसं लोकशाहीमधला चौथा स्तंभ आपण आहात, तसा एक विचारधारा एक विचारवंतांचा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. या सर्वांनाच अलीकडची कालावधीमध्ये जी काही टीकाटिप्पणी चाललेली आहे ती टीकाटिप्पणी काही पसंत नाही, पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की या सगळ्या टीकाटिप्पणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपला एक स्तर जो असं म्हणतो आहोत तो आम्ही निश्चितपणाने टिकवलेला आहे. टीकाटिप्पणी होत असते पण त्याच्या एका मर्यादेच्या पलीकडे आमच्यापैकी कुणीजण या टीकेच्या अवतीमध्ये काय वेगळं बोलताना आपल्याला पाहायला मिळू शकत नाही आणि मिळणारही नाही. राज्यातलं सरकार खरं तर अनैतिक आहे, घटनाबाह्य आहे असं अनेक दिवसांपासून आरोप केला जातो. हे सगळं प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहे, कोर्टाचा निकाल लागत नाही. काय वाटतं, हे सरकार पुढच्या 2-3 महिन्यामध्ये पडेल? एक असं आहे की आता सर्वोच्च न्यायालयामध्ये शेवटची जी सुनावणी झाली त्याच्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये सलग सुनावणी घेणार आहे असं खंडपीठाने प्रमुख या नात्याने सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी त्या ठिकाणी चीफ मुख्य जस्टिसांनी त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. अपेक्षा अशी आहे, कारण हा घटनात्मक मुद्दा आहे, एक लँडमार्क जजमेंट देशाच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी होणार असल्यामुळे माझ्यासारख्या राजकारणामध्ये वावरणाऱ्या कार्यकर्त्याला हेच वाटतं की त्याचा निर्णय जो असेल तो टेन स्टेड्यूल घटना याच्या आधारित लवकरात लवकर त्या ठिकाणी व्हावा, कारण हा निर्णय राज्याच्या नव्हे तर देशाच्या दूरगामी राजकारणावरती परिणामकारक होणारा असलेला निर्णय असल्यामुळेच खंडपीठाने या अवतीमध्ये तातडीने सुनावणी निघून जो निर्णय मेरिटवरती असा तो त्या ठिकाणी मिळावा. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.